टाइम विथ रूपामध्ये मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करते। आज आपण साबुदाणा वडा सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते आपण बघतोय। तुम्ही पाहता एकदम कुरकुरीत असे आपले मस्त साबुदाणे वडे एकदम फटाफट असे बनलेले आहेत। साबुदाणा वडा ही रेसिपी खरं तर उपवासासाठी खाल्ली जाते, पण स्नॅक्स म्हणूनही आपण ती आवडीने खाऊ शकतो। खूप मस्त रेसिपी आहे। रेसिपी आपण स्टार्ट करूया। साबुदाणे मी आदल्या दिवशी रात्री भिजत घातले होते 2 वाटी। तुम्ही पाहता एकदम छान फुललेला आहे। साबुदाणा साफ करायचा आणि त्याच्यामध्ये साबुदाणे प्रॉपर भिजतील इतपत आपण पाणी घालून ते आपण झाकून रात्रभर ठेवणार आहोत। आता आपण ते सकाळी बघतोय, खूप छान असे मोकळा साबुदाणा आपला भिजून इथं तयार आहे। साबुदाणा कसा भिजवायचा आहे तर डिटेल मध्ये एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही चेक करू शकता। तसंच आपण 5 मीडियम साइजचे बटाटे घेतलेले आहेत, ते आपण इथे 6 ते 7 चिट्ट्या करून आपण चांगले उकडून घेणार आहोत। आपण शेंगदाणे घेतलेले आहेत, ते आपण चांगले साफ करून घेतोय आणि साफ केल्यानंतर आपण चांगले खरपूस भाजून घेणार आहोत। मीडियम फ्लेम वरती आपण ते भाजून घ्यायचे आणि मग आपल्याला त्याचा बारीक असा कूट बनवायचा आहे। एका बाजूला आपण बटाटे उकडायला लावलेले आहेत आणि इकडे मी शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घेतेय। शेंगदाणे भाजून झाल्यानंतर थोडेसे थंड होऊन द्यायचे आणि मग आपण त्याची सालं काढून घेणार आहोत। जितकी सालं निघतात तितकीच काढायची, जास्त कष्ट घ्यायची गरज नाहीये। आणि मग आपण त्याचा मस्तपैकी बारीक असा कूट बनवून घेतोय। तिखटासाठी आपण इथे 8 ते 10 मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या। 1 चमचा आपण जिरं घेतलेला आहे आणि 1 चमचा आपण आल्याची पेस्ट घेतलेली आहे। माझ्याकडे पेस्ट अवेलेबल होती म्हणून मी इथं पेस्ट घेतलेली आहे, पण तुम्ही इथं 1 इंचाचं आलं घेऊ शकता। तर हे सगळं आपल्याला मिक्सरच्या छोट्या जार मधनं फक्त बारीक करून घ्यायचंय। पाण्याचा वापर जराही करायचा नाहीये। थोडीशी ओबडधोबड अशी आपल्याला पेस्ट हवी आहे। साबुदाण्यामध्ये आपण जी पेस्ट बनवून घेतलेली आहे, मिरचीचा ठेचा थोडक्यात आपण बोलू शकतो, तो आपण सगळा ऍड केलेला आहे। चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। तर थोडेसे तिखट हे वडे चांगले लागतात। आणि जे आपण बटाटे उकडून घेतले होते ते बारीक करून आपण सालं काढून घेतली, बारीक केलेत आणि तेही आपण यामध्ये ऍड करतो। तर साधारण इथं 5 मीडियम साइजचे बटाटे आपण घेतलेले आहेत। बटाटे घातल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा लिंबाचा रस ऍड करायचा आहे। त्यानंतर आपण चवीनुसार मीठ ऍड करतोय। पाव चमचा आपण साखर घालतोय आणि हाताच्या साहाय्याने आपण हे सगळं मळून घेतोय। पाण्याचा इथे जराही वापर करायचा नाहीये। बटाटा साबुदाणा हे हाताच्या साहाय्याने आपल्याला चांगलं मळून एकत्र करून घ्यायचंय। चांगलं एकत्र झाल्यानंतर आपण यामध्ये दाण्याचा कूट ऍड करणार आहोत। तर साधारण इथे एक 5 ते 6 चमचे आपण दाण्याचा कूट ऍड करतोय आणि परत आपण मळून घ्यायचंय। लक्षात ठेवा, हे जे मिश्रण आहे ते आपल्याला कोरडं करायचं नाहीये। तर बटाट्याचं प्रमाण कधी पण ह्याच्यामध्ये जास्त हवं। जो आपण शेंगदाण्याचा कूट ऍड केलाय तो जास्त टाकायचा नाही, नाहीतर मग ते वडे जे आहेत ते तेलामध्ये सुटतात। तर 5-6 चमचे मी इथं दाण्याचा कूट ऍड केल्यानंतर जर वाटत असेल अजून थोडा 2-3 चमचे आपल्याला गरज आहे तर तुम्ही नक्कीच इथे दाण्याचा कूट वाढवू शकता। तर साधारण आपला गोळा तयार झाला पाहिजे असं आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचंय। आपण आता बघतोय एकदम इझी आपला गोळा तयार होतोय। तर तो ब्रेकही होत नाहीये, छानसा गोळा आपला असा तयार झाला पाहिजे। असे एकसारखे गोळे आपल्याला बनवायचे आणि थोडे हातावरती ते प्रेस करून आपल्याला त्याचा वड्याचा आकार द्यायचा आहे। अगदी चपटे नाही करायचे, थोडेसे जाडसरच हवेत। असे मी सगळे एकसारखे गोळे म्हणजे वडे बनवून घेतेय। तुम्ही पाहताय परत एकसारखा असा गोळा बनवतोय आपण आणि तो हाताच्या साहाय्याने फक्त थोडासा प्रेस करायचा आहे। जास्त पातळ नाही करायचं, नाही तर तेही तुटतात। तर थोडासा जाडसरच ठेवायचा आहे आणि साईड ज्या असतात त्या थोड्या हाताने व्यवस्थित आपण करून घ्यायचे। असे सगळे वडे मी तयार करून घेतलेले आहेत। दुसऱ्या बाजूला आपलं तेलही चांगलं तापलेलं आहे। तर वड्याची साईज तुम्ही पाहता एकसारखी झालेली आहे। तेल तापून झाल्यानंतर एक साबुदाणा टाकून बघते मी, तर लगेच वर येतो, म्हणजे आपलं तेल चांगलं तापलंय। पण आपण लो फ्लेम वरती प्रथम आपण गॅस ठेवायचा आहे। सगळे साबुदाणे वडे आपण त्याच्यामध्ये अलगद हाताने सोडायचे। हे थोडं काळजीने काम करायचं, नाहीतर तेलाचं काम आहे। साबुदाणा वडा सोडताना ते उडायला नको। साबुदाणे वडे सोडून झाल्यानंतर आपण मीडियम फ्लेम करणार आहोत आणि हे साबुदाणे वडे आपल्याला सेट होऊन द्यायचे। लगेचच पलटी केलेले नाहीयेत मी,
काही वेळानंतर म्हणजे साधारण अर्धा ते 1 मिनिटांनंतर मी याची साईड चेंज करते आणि दोन्ही साईडने आपण एकदम खरपूस असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण हे मीडियम फ्लेमवरती तळून घेणार आहोत. लो ते मीडियम फ्लेमवरती यासाठी तळायचे की आतून ते कच्चे राहायला नकोत. तर घाई केली तर वरतून तर कलर येईल, आतून कच्चे राहतील, म्हणून आपण लो ते मीडियम फ्लेमवरती हे वडे तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहताय जबरदस्त कलर आलेला आहे आणि एकदम खुसखुशीत असे साबुदाणे वडे आपले तयार झालेले आहेत. हे साबुदाणे वडे आपण थोडे तिखट बनवलेले आहेत, तर त्यामुळे आंबट गोड जसं आवडेल तसं दही तुम्ही याबरोबर सर्व करू शकता. एखादी चटणी तुम्ही बनवू शकता. तर चॅनल किंवा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक तुमचा हवाय आणि फर्स्ट टाइम चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा आणि फ्रेंड्सला, नातेवाईकांना तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर अशा पद्धतीने आपण एकदम सोप्या पद्धतीने साबुदाणे वडे बनवलेले आहेत. तर नक्की रेसिपी ट्राय करा आणि मला नक्की कळवा. तर असा वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एखादा छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.